रोगटा मेळ म्हटलो की खास करून व्हडले असतात पण ह्या पंगडा भितर सगळे ल्हान ल्हान फाटकुली भुरगीं आमकां पळोवपाक मेळटात. अगो मदीं नाच नाकात. 2 तासाच्या गजरात अगोय हो सायडीन काढा मग. आणि आपली कला सादर हांगा ह्या वेळार करतात. अंजनीचा सुता तुला रामाचा वरदान एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान. अंजनीचा सुता तुला रामाचा वरदान एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान. अंजनीचा सुता तुला रामाचा वरदान एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान. अंजनीचा सुता तुला रामाचा वरदान एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान. दामोदर देवाचे जीवन नाव श्रीराम प्रेम जगन्नाथ नाव. दामोदर देवाचे जीवन नाव श्रीराम प्रेम जगन्नाथ नाव. दामोदर देवाचे जीवन नाव श्रीराम प्रेम जगन्नाथ नाव.
गटात